आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासाचं औचित्य साधून मळगाव येथील शिवशंभू ग्रुपच्या वतीनं केंद्रशाळा मळगाव इथं शिवकालीन दुर्मिळ ऐतिहासिक साधनांचं प्रदर्शन तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेचा प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाची गोडी निर्माण करणं, नव्या पिढीला ऐतिहासिक दृष्ट्या सक्षम बनवणं आणि दुर्ग संवर्धनाचं महत्त्व पटवून देणं, शिवकालीन वारशाची जाणीव करून देणं या मुख्य उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमावेळी शिवशंभू ग्रुपचे सदस्य, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. खान पोहतोय, पालखीत जाऊन बसलेला आहे. संभाजी कावजीने दुरून बघितलेलं आहे की खान पोहतोय, खानाला मारणं गरजेचं आहे. संभाजी कावजी धावत आला, पोह्यांचे पाय कापले, पालखी आडवत पडली. संभाजी कावजीने अफजलखानाचं मुंडकं छाटलं आणि शिवाजी महाराजांकडे घेऊन आला. खान तसाही मेला असता, पण एका आईची इच्छा होती, मला त्या अफजलखानाचं मुंडकं बघायचं आहे. म्हणजे आईची इच्छा पूर्ण करण्यासाठी जीव गेला तरी चालेल, पण मी ते करणार. या तक्रारीचा बाता वरून पसरत गेलेला आहे, खाली उंच होत गेलेला आहे. सरसेनापती अंबिराव मोहिते या चित्रपटामध्ये भाल्यासारखं त्याचे टोक आहे, कधीसारखा मधला भाग आहे, सरपणीसारखं खालचा भाग आहे. 3 जणांचं कॉम्बिनेशन आहे, मराठा ग्रुप म्हणतात. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जर गेला 2 दिवसांच्या जोपर्यंत आतमध्ये राहत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा दरवाजा दिसत नाही. तिकडे तुम्ही टोपा लावू शकत नाही, उंडका अडतो दरवाजा पाडू शकत नाही. मोठ्या दरवाजे असतात, त्याच्या बाजूला एक छोटा दरवाजा असतो, तो लावावा लागतो.